नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, द ध्येय करिअर अकॅडमीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत। मी ओंकार साळकर, संचालक ध्येय करिअर अकॅडमी, आपणा सर्वांचं स्वागत करतो। आजचा जो विषय आहे हा स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने फार महत्त्वाचा विषय आहे। एखादा नवीन विद्यार्थी किंवा एखादा नवीन उमेदवार ज्यावेळी स्पर्धा परीक्षेची तयारी करायचा विचार करतो त्यावेळी त्याच्या डोळ्यासमोर किंवा त्याच्या मनामध्ये येणारा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आज आपण डिस्कस करणार आहोत, त्याचा विचार करणार आहोत। ज्यावेळी स्पर्धा परीक्षांची तयारी करत असतो आपण त्यावेळी सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न असतो तो म्हणजे स्पर्धा परीक्षांची तयारी कधी करायची। स्पर्धा परीक्षांची तयारी करायचा योग्य वेळ कोणता आहे हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आपल्या डोळ्यासमोर येतो आणि त्याच प्रश्नाचं उत्तर आज उलगडण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत। विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून असं सांगितलं जातं की स्पर्धा परीक्षेमध्ये जर तुम्ही उतरणार असाल, स्पर्धा परीक्षांची जर तयारी तुम्ही करणार असाल तर अगदी सुरुवातीपासून म्हणजे 5वी पासून, 6वी पासून, 7वी पासून, अगदी 8वी पासून सुद्धा तुम्ही स्पर्धा परीक्षांची तयारी सुरू करणं गरजेचे आहे। आणि आपण 8वी पासून 9वी पासून आपला शालेय अभ्यास बाजूला ठेवून स्पर्धा परीक्षांची तयारी करायला सुरुवात करतो। माझं तुम्हाला सांगणं असं आहे की स्पर्धा परीक्षांची तयारी ही कोणत्या वेळी केली पाहिजे याहीपेक्षा मी असं म्हणेन की स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी योग्य वेळ किंवा स्पर्धा परीक्षांची तयारी करत असताना आपण त्याला किती वेळ देऊ शकतो हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे। आणि आपल्याला परीक्षा ही कधी द्यायची आहे ह्या दोन्ही प्रश्नांचं उत्तरं शोधताना आपल्याला हे समजून जाईल की आपल्याला स्पर्धा परीक्षांची तयारी नक्की कधी करायची आहे व त्या दृष्टीने आपण प्रयत्न करू शकतो। विद्यार्थी मित्रांनो, साधारणपणे असं समजलं जातं की स्पर्धा परीक्षांची तयारी ही 12वी नंतर केली तर आपल्याला 3 वर्ष 4 वर्ष योग्य त्याची तयारी करता येईल व आपली 10वी आणि 12वी ही शैक्षणिक 2 वर्ष जी प्रमुख आहेत ही आपल्याला पूर्ण करता येईल। बरेचसे विद्यार्थी जेव्हा आम्हाला भेटतात त्यावेळी माझंही विद्यार्थ्यांना हेच सांगणं असतं की 8वी 9वी व 10वी या इयत्तांमध्ये स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यापेक्षा त्या वर्षांमध्ये शैक्षणिक वर्षाची किंवा 10वी अथवा 12वी बोर्डची परीक्षांची तयारी योग्य पद्धतीने त्यावेळी करणं हे फार महत्त्वाचं आहे व त्यानंतर आपण अगदी कॉलेज वर्षामध्ये सुद्धा स्पर्धा परीक्षांची तयारी करू शकतो।